knows that I'm breaking down. Everybody knows I ain't faking now. Everybody knows my heart's faking now. Yeah, she hates me now, I made mistakes. सगळे दिवस आपले नसतात, पण एक दिवस नक्कीच आपला असतो. त्यामुळे रडायचं नाही तर लढायचं. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल आरजी क्रिएशन्स. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल की किती खास झाला आहे. आणि अशा प्रकारचा व्हिडिओ जर तुम्हाला पण बनवायचा असेल तर मग व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. याच्यामुळे होणार काय तर तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये मी इथं जे काही स्टेप सांगितले ते तुम्हाला इथे चांगल्या प्रकारे समजतील आणि नंतर मग तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ बनवताना कसलीही अडचण येणार नाही. आणि जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ जराही आवडत असेल तर मग आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियल व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, काय अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला दोन ॲप्लिकेशनची गरज भासणार आहे. तर पहिलं जे काय ॲप्लिकेशन आहे त्याचं नाव आहे पिक्सआर्ट ॲप्लिकेशन. आणि मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की पिक्सआर्ट हे एक फोटो एडिटिंग ॲप्लिकेशन आहे आणि याच्या मदतीने आपण आपल्या आजच्या व्हिडिओमधले जे काही फोटो आहेत ते फोटो आपण इथं क्रोप करणार आहोत. तर फोटो क्रोपिंगसाठी सिम्पली आपण पिक्सआर्ट ॲप्लिकेशनचा वापर करणार आहोत. आणि दुसरं जे काही ॲप्लिकेशन आहे त्याचं नाव आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन. ओके, तर या दोन्ही ॲप्लिकेशनची डाउनलोड लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे. तिथून तुम्ही अगदी सहजपणे हे ॲप डाउनलोड करू शकता. तर आता सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या पिक्सआर्ट ॲप्लिकेशनला ओपन करून द्यायचं आहे. तर बघा मित्रांनो, काय अशा प्रकारे जे काय पिक्सआर्ट ॲप्लिकेशन आहे ते मी इथं ओपन करून दिलं आहे. ओपन केलं तुम्हाला खाली प्लसवर टॅप करायचं आहे. प्लसवर टॅप केल्यानंतर तुम्हाला इथं एडिट फोटो नावाचं एक ऑप्शन भेटत आहे, त्याला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आता ज्या कुठल्या फोटोवर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तर सर्वात पहिला फोटो तुम्हाला सिलेक्ट करायचा. जसं मी तुम्हाला हा फोटो सिलेक्ट करून दाखवतो. फोटो सिलेक्ट केल्यानंतर बघू शकता काय अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला इथं भेटून जाणार आहे. तुम्हाला काय करायचं, सिम्पली तुम्हाला इथं टूल्सवर टॅप करायचं आहे. टूल्सवर टॅप केल्यानंतर इथं क्रोपिंगवाला एक ऑप्शन तुम्हाला भेटत आहे कोपऱ्यामध्ये, तर त्याच्यावर टॅप करायचं आहे. इथं टॅप केल्यानंतर लेफ्ट साईडला स्क्रॉल करून तुम्हाला इथं पोर्ट्रेट नावाचा एक ऑप्शन भेटत आहे. ओके, तर त्याला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर बघा मित्रांनो, काय अशा प्रकारे जी काय पोर्ट्रेट साईजची फ्रेम आहे ती इथं ओपन झालेली आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा जो काय फोटो आहे तो काय अशा प्रकारे क्रोप झालेला आहे. ओके, तर हा फोटो जर तुमचा परफेक्टली क्रोप नसेल झाला तर तुम्ही काय करू शकता, तर याला मॅन्युअली देखील काय अशा प्रकारे दोन बोटाने क्रोप करू शकता. ओके, तर अशा प्रकारे मी त्याला क्रोप करून देत आहे. तर फोटो क्रोप केल्यानंतर सिम्पली तुम्हाला वरती डनवर टॅप करायचा आहे. डनवर टॅप केल्यानंतर सिम्पली बघू शकता काय अशा प्रकारे जो फोटो आहे आपला तो पोर्ट्रेट साईजमध्ये इथं क्रोप झालेला आहे. सिम्पली तुम्हाला इथं एरोच्या आयकॉनवर टॅप करायचा आणि जो काय फोटो आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो, काय अशा प्रकारे हा पहिला फोटो मी इथं क्रोप करून दिला आहे. तर आता तुम्हाला जेवढ्या फोटो तुमच्याकडे असतील ते सर्व फोटो तुम्हाला काही अशाच प्रकारची प्रोसेस फॉलो करून ते सर्व फोटो तुम्हाला इथं क्रोप करून द्यायचे आहेत. ओके, तर मित्रांनो, हे सर्व फोटो मी अगोदर क्रोप करून घेतलेत. आता मी सिम्पली इथून बॅक येतो, पण तुम्हाला तुमचे फोटो क्रोप करून द्यायचे आहेत. ओके, आता सिम्पली तुम्हाला अलाइट मोशन ॲपला ओपन करून द्यायचा आहे. अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून दिल्यानंतर आपल्या आजच्या व्हिडिओचा जो काय बीट मार्क, शेक इफेक्ट जेवढे काही प्रीसेट असतील ते तुम्हाला इम्पोर्ट करून द्यायचे आहेत. आणि या सर्व प्रीसेटची इम्पोर्ट लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreations.yt.com वर भेटून जाणार आहे. आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण आली तर मग तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमधला हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ बघू शकता. त्याच्यामुळे होणार काय तर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्या प्रकारची अडचण येणार नाही. तर आता सर्वात अगोदर तुम्हाला आपला जो काय बीट मार्क ट्रान्झिशन इफेक्टवाला प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला ओपन करून द्यायचा आहे. तर या टाईपमध्ये आपला तो प्रोजेक्ट असणार आहे. इथे तुम्हाला काय करायचं आहे तर बघू शकता, सिम्पली तुम्हाला सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक बॅकग्राऊंड फोटो इम्पोर्ट करायचा आहे. ओके, तर मित्रांनो, काय या टाईपमध्ये तो फोटो असणार आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. थर्ड वाला ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे आणि हा जो काही फोटो आहे तो बघू शकता इथे तुम्हाला 6 सेकंदपर्यंत लांबवून द्यायचा आहे. फोटो लांबवून दिल्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येतं, वरती स्क्रॉल करायचा आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, कॉन्ट्रास्टवाल्या ऑप्शनमध्ये येऊन सिम्पली तुम्हाला इथं हार्ड लाईटवाला इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. ओके, हा इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर बॅक यायचा आहे. सिम्पली सर्व स्टार्टिंगला यायचं आहे. प्लसवर टॅप करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथं मी तुम्हाला एक टेक्स्ट ॲनिमेशनवाला व्हिडिओ दिलेला आहे. तर तो वाला व्हिडिओ सिम्पली तुम्हाला इथं इम्पोर्ट करून द्यायचा. ओके, तर बघा मित्रांनो, काय अशा प्रकारचा तो व्हिडिओ असणार आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, साऊंडवाल्या ऑप्शनमध्ये जायचं आणि इथला साऊंड तुम्हाला 0 करायचा आहे. बॅक यायचा आहे.
ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं, वरती स्क्रॉल करून तुम्हाला इथं डिफरन्सवाले ऑप्शनमध्ये येऊन फर्स्ट डिफरन्सवाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्डवाले ऑप्शनमध्ये येऊन राईट साईडला स्क्रॉल करून याला बारीक करायचं आहे. एवढं बारीक मी करून देत आहे. फर्स्टवाल्या ऑप्शनमध्ये येऊन हा जो काही व्हिडिओ आहे बघा मित्रांनो तुम्हाला इथं इम्पोर्ट करून द्यायचा. ओके म्हणजे ओके. तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जो काही व्हिडिओ आहे तो मी इथं परफेक्टली इथं सेट करून दिला. आता एवढं केल्यानंतर तुम्हाला काय करायचं तर लेफ्ट साईडला स्क्रॉल करून सिम्पली तुम्हाला इथं 24 सेकंडच्या पुढे बघू शकता काय अशा प्रकारचे कमी साईजचे बीट दिसत असतील. तर या बीटमध्ये तुम्हाला तुमचे फोटो इम्पोर्ट करायचे आहेत. ओके तर सिम्पली मी जो काही पहिला फोटो आहे तो तुम्हाला दाखवण्यासाठी सिम्पली फोटो मी इम्पोर्ट करून देतो. तर हा फोटो मी इथं इम्पोर्ट करून दिला आहे. फोटो परफेक्टली फुट टू स्क्रीन करून द्यायचा आहे आणि बॅक यायचं आणि पुढच्या पीठवर येऊन पुढचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा. ओके तर काय अशा प्रकारे बघू शकता इथपर्यंत हे कमी साईजचे बीट असणार आहे. तर या सर्व बीटमध्ये तुम्हाला जे काही फोटो आहेत ते फोटो इम्पोर्ट करून द्यायचे आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय तर आता सिम्पली तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचा आहे. लेफ्ट साईडला स्क्रॉल केल्यानंतर इथं वरती बघू शकता काय अशा प्रकारे तुम्हाला जेवढे काय आपल्या चॅनलचे लेअर दिसत असतील तर या लेअरवर टॅप करायचं. इथं टॅप केल्यानंतर कलर अँड फीलमध्ये यायचं आहे आणि बघू शकता तुम्हाला इथं जे काही ऑप्शन भेटत आहे त्याच्यावर टॅप करायचं. इथं टॅप केल्यानंतर आता आपण जेवढे काही फोटो पिक्सआर्ट ॲप्लिकेशनमधून क्रॉप करून दिले होते तर तो फोटो तुम्हाला सिलेक्ट करायचा. काय अशा प्रकारे बघा हा जो काही पहिला फोटो मी क्रॉप केला होता तो फोटो मी तुम्हाला सिलेक्ट करून दाखवतो. फोटो सिलेक्ट केल्यानंतर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जो काही फोटो आहे तो इथं परफेक्टली आलेला आहे. ओके जर फोटो तुमचा परफेक्टली दिसत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे आणि याला 2 बोटांनी काय अशा प्रकारे बारीक करायचं आहे. बारीक केल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे आणि हा जो काही फोटो आहे बघू शकता काय अशा प्रकारे तुम्ही त्याला म्हणजे परफेक्टली सेट देखील करू शकता. ओके तर अशा प्रकारे तुम्ही त्याला सेट करू शकता. आता बॅक यायचं आहे. तर मित्रांनो काय अशा प्रकारे तुम्हाला तुमचा जो काही फोटो आहे तो फोटो तुम्हाला रिप्लेस करायचा. ओके आता बघू शकता या पुढच्या लेअरवर मी टॅप करतो. इथं टॅप केल्यानंतर तुम्हाला पुन्हा कलर अँड फीलमध्ये यायचं आहे, जेपीजीमध्ये यायचं आहे. जेपीजीमध्ये आल्यानंतर आता पुढचा जो काही फोटो असेल तो फोटो तुम्हाला इम्पोर्ट करायचा. ओके तर आता तुम्हाला दाखवण्यासाठी हा फोटो मी तुम्हाला इम्पोर्ट करून दाखवतो. तर बघा काय अशा प्रकारे हा फोटो देखील इथं आलेला आहे. जर फोटो परफेक्टली ॲडजस्ट झाला नसेल तर बॅक यायचा आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आणि पुन्हा बॅक यायचं आणि याला बारीक करून सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे बघा काय अशा प्रकारे तुम्ही फोटोला कमी जास्त देखील करू शकता. ठीक आहे तर मित्रांनो काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत मी तुम्हाला हे लेयर्स दिलेले आहेत. तर जवळपास शेवटपर्यंत या लेयर्समध्ये तुम्हाला तुमचे जे काही फोटो आहेत तर ते फोटो तुम्हाला इथं रिप्लेस करून द्यायचे आहेत. ओके तर चला मित्रांनो आता जवळपास शेवटपर्यंत जे काही फोटो आहेत ते फोटो मी इथं इम्पोर्ट करून देतो. तुम्हाला पण काय अशा प्रकारे मी सांगितलेली प्रोसेस फॉलो करायची आहे आणि जवळपास शेवटपर्यंत जेवढे काही लेअर तुम्हाला आपल्या चॅनलच्या दिसत असतील त्या सर्व लेयर्समध्ये तुमचे जे काही फोटो असतील ते फोटो तुम्हाला इथं रिप्लेस करून द्यायचे आहेत. ओके तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत इथं माझ्या चॅनलचे जेवढे काही लेअर होते त्या सर्व लेअर्समध्ये मी जे काही फोटो आहेत ते फोटो मी इथं रिप्लेस करून दिले आहेत. ओके तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे जे काही फोटो असतील तुमचे फोटो तुम्हाला रिप्लेस करायचे आहेत. फोटो रिप्लेस झाल्यानंतर बघू शकता जे काही मधोमध बीट होते तर या बीटमध्ये देखील आपले जे काही फोटो आहेत ते फोटो मी मॅन्युअली ॲडजस्टमेंट करून दिलेली आहे. ओके आता तुम्हाला काय करायचं आहे तुम्हाला इथं 6 सेकंडच्या बीटवर यायचं आहे. बीटवर आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे प्लसवर टॅप करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला ग्रीन स्क्रीन ओव्हरले इफेक्ट इम्पोर्ट करून द्यायचं. ओके तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारचा तो ग्रीन स्क्रीन व्हिडिओ असणार आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन थोडं लेफ्टला स्क्रॉल करायचं आहे, बॅक यायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे. इथे तुम्हाला वरती क्रोमा की नावाचा इफेक्ट स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे. हा इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे इथलं जे काही थ्रेशोल्डवाला ऑप्शन आहे ते तुम्हाला एकदम 0.5च्या पुढे घेऊन जायचं. ओके तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जे काही थ्रेशोल्डवाला ऑप्शन आहे ते मी इथं 0.5च्या पुढेच मी ॲडजस्टमेंट करून दिलेली आहे. ओके अशा प्रकारे जे काही ग्रीन स्क्रीन आहे ती इथं रिमूव्ह झालेली आहे. आता बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला काय करायचं 9 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा. इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक वेगनेट PNG इम्पोर्ट करून द्यायचा. ओके तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे या टाईपमध्ये तो PNG असणार आहे. याला तुम्हाला सिम्पली फुट स्क्रीन करून द्यायचा आहे आणि बॅक येऊन सिम्पली शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायचा आहे. एवढं करून दिल्यानंतर पुन्हा एक वेळा तुम्हाला इथं 9 सेकंद राहायचं आहे. प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ब्लॅक शॅडो PNG इम्पोर्ट करून द्यायचा आहे. ओके तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जो काही शॅडो PNG आहे तो मी इथं इम्पोर्ट करून दिला आहे. या PNGला तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून एकदम काय अशा प्रकारे तुम्हाला ॲडजस्टमेंट करून बॅक यायचं आणि शेवटपर्यंत लांबवून द्यायचं आहे. आता एवढं केल्यानंतर तुम्हाला काय करायचं तर बघू शकता इथं जे काही कमी साईजचे बीट होते त्यामध्ये मी फोटो इम्पोर्ट करून दिला. तर या फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. इफेक्ट अप्लाय करण्यासाठी सिम्पली इथून बॅक यायचं आहे आणि जो काही आपला इफेक्ट प्रोजेक्ट असणार आहे त्याला ओपन करायचा आहे. हा प्रोजेक्ट ओपन करून दिल्यानंतर या फोटोवर टॅप करायचा आहे. इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. वरती जी काही लेअर आहे त्याच्यावर टॅप करायचं आहे आणि वरती तुम्हाला एक कॉपी वाला ऑप्शन भेटत आहे त्याच्यावर टॅप करून कॉपी लेअर ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता सिम्पली बीट मार्क ट्रान्झिशन इफेक्टवाल्या प्रोजेक्टला ओपन करायचा आहे. हा प्रोजेक्ट ओपन करून दिल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं तर इथं तुम्ही बघू शकता जे काही कमी साईजचे फोटो होते आपले तर त्या सर्व फोटोमध्ये आपण जो काही इफेक्ट कॉपी केला आहे तो काय अशा प्रकारे तुम्हाला पेस्ट करून द्यायचा आहे. काय अशा प्रकारे पुढच्या फोटोमध्ये देखील तो इफेक्ट मी पेस्ट करून देतो. तर जवळपास बघू शकता इथपर्यंत आपले जे काही कमी साईजचे फोटो असणार आहे त्या फोटोमध्ये तुम्हाला हे वाले इफेक्ट अप्लाय करून द्यायचे आहेत. ओके
ओके, तर बघा मित्रांनो की अशा प्रकारे जे काही कमी साईजचे फोटो होते त्याच्यामध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिलेत. एवढं केल्यानंतर बघू शकता तुम्हाला सिम्पली इथं 24.48 सेकंद राहायचं आहे. इथं यावाल्या लेअरवर टॅप करायचं. इथं टॅप केल्यानंतर आपण जी काही लेअर कॉपी केली होती ती लेअर पेस्ट करायची आहे. लेअर पेस्ट केल्यानंतर याला पकडायचं आहे आणि की अशा प्रकारे खाली आणायचं आहे. खाली आणल्यानंतर बघू शकता आता सिम्पली तुम्हाला काय करायचं तर इथून तुम्हाला 9 सेकंद राहायचं आहे. प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक इमोजी पीएनजी इम्पोर्ट करून द्यायचा. ओके, तर या टाईपमध्ये तो इमोजी पीएनजी असणार आहे. याला तुम्हाला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वेल ऑप्शनमध्ये येऊन राईटला स्क्रॉल करायचा आहे आणि हा जो काही इमोजी पीएनजी असणार आहे याला तुम्हाला फर्स्ट वेल ऑप्शनमध्ये येऊन इथं खाली सेट करायचा. ओके, एवढं करून दिल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं तुम्हाला इथं 9.32 सेकंद येऊन जो काय आपला पहिला फोटो असणार आहे त्याच्यावर टॅप करायचा आहे. इथं टॅप केल्यानंतर इफेक्टमध्ये जायचं आहे आणि इथून तुम्हाला टाईल्स नावाचा जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला या डोळ्याच्या आयकॉनवर टॅप करून त्याला एनेबल करायचा आहे. तर अशा प्रकारे वरती स्क्रॉल केला जो काही मोशन ब्लर नावाचा इफेक्ट आहे तो देखील तुम्हाला एनेबल करून द्यायचा आहे. तर मित्रांनो जवळपास शेवटपर्यंत तुम्हाला इथे जेवढे काही फोटो आपण ॲडजस्टमेंट करून दिले आहे त्याच्यामध्ये तुम्हाला टाईल्स आणि मोशन ब्लर हे दोन इफेक्ट तुम्हाला दिसून जाणार आहे. तर हे दोन्ही इफेक्ट तुम्हाला या डोळ्याच्या आयकॉनवर टॅप करून ते फोटोमधले इफेक्ट तुम्हाला एनेबल करून द्यायचे आहेत. ओके, तर चला मित्रांनो आता जवळपास शेवटपर्यंत इथे जेवढे काही फोटो असतील त्या सर्व फोटोमध्ये मी जे काही इफेक्ट अप्लाय करून दिले होते जे काही इफेक्ट मी तुम्हाला अगोदरच दिले आहेत त्या फोटोमधले इफेक्ट तुम्हाला एनेबल करायचे आहेत. ओके, तर आता ही सिंपलसी प्रोसेस तुम्हाला करून द्यायची आहे आणि आपल्या फोटोमधले इफेक्ट जे आहेत ते इफेक्ट तुम्हाला एनेबल करून द्यायचे आहे. ठीक आहे. ओके, तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जवळपास शेवटच्या फोटोपर्यंत इथे जेवढे काही इफेक्ट होते ते सर्व इफेक्ट मोशन आणि टाईल्स हे दोन इफेक्ट मी इथे एनेबल करून दिले आहेत. आता एवढं केल्यानंतर तुम्हाला काय करायचं सिम्पली तुम्हाला इथं 6 सेकंद राहायचं आहे. प्लसवर टॅप करायचं इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट इम्पोर्ट करून द्यायचा. तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारचा तो ओव्हरले टेम्पलेट असणार आहे. वरती 3 डॉटवर टॅप करून याला फिल टू स्क्रीन करून द्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वेल ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करायचा आहे. बॅक यायचं आहे. ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन लाईटन ऑल ऑप्शन सिलेक्ट करून बॅक यायचं आणि शेवटच्या बीटवर येऊन पुढचा जो काही पार्ट आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो काय अशा प्रकारे आपला जो काही व्हिडिओ आहे तर तो वाला व्हिडिओ देखील इथे रेडी झालेला आहे. तर आता वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तर तो वाला व्हिडिओ सिम्पली तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ. हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग यावाल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच प्रकारचे नवीन कन्सेप्ट व्हिडिओ पुढे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि दमदार व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.